नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये। आज आपण केसांसाठी बहुउपयोगी असे आवळा तेल घरच्या घरी कसे करायचे ते पाहणार आहे। हे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राइब केल्याशिवाय जाऊ नका व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येतील। त्यानंतर इथे पाहू शकता मी 5 ते 10 आवळे असे खिसून घेतलेले आहे। मी एक बारकी बॉटल तेल करणार आहे। खूप जास्तही तेल करून ठेवू नये, त्यामुळे त्यातील घटक निघून जातील। जेवढे हवे आहे तेवढेच आपण इथे तेल करणार आहोत। इथे माझी तेलाची बॉटल आहे, मी तेवढेच तेल करणार आहे। इथे मी खोबरेल तेल घेतलेले आहे। अशा प्रकारे यात थोडेसे मी वाढवत आहे। तेल चांगले तापून द्यायचे व त्यामध्ये आपण खिसून घेतलेला आवळा यामध्ये टाकून शिजवत ठेवावा। आवळा हा केसांसाठी खूप उपयोगी आहे। तो केस गळणे थांबवतो, केसांना दाट करण्यास मदत करते व कोणतीही भाजी किंवा फळे याच्या तुलनेत आवळ्यामध्ये सर्वात जास्त विटॅमिन सी असते। त्याने केसांचे कोलेजन स्तर वाढतो व केस गळणे कमी होते। आवळा अँटीसायटिकने भरपूर मात्रेत असतो। आवळा हा आवळ्यामध्ये विटॅमिन सी मिळते। त्यात टॅनिंग, अँटीऑक्सिडेंट, फ्लेव्होनॉइड पोषक घटक असतात। त्यामुळे आवळ्यामुळे कोंड्याचे प्रमाण कमी होते। कुणाला जर कोंड्याचा त्रास होत असेल तर हे आवळ्याचे तेल एकदा वापरून पहा। आपल्या केसांना फुटा फुटलेले असतात, त्या फुटांचाही खूप अशा पद्धतीने कमी होतात। पाहू शकता अशा प्रकारे आवळा तेल 5 ते 10 मिनिटं चांगले शिजले की त्यानंतर मी ते थंड झाल्यानंतर गाळून घेतले आहे। इथे मी विटॅमिन सीची कॅप्सूल टाकत आहे। ही कोणतीही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी मिळून जाईल। विटॅमिन सी ही आपल्या केसाला खूप उपयोग असते, त्यामुळे अशी मी विटॅमिन सीची कॅप्सूल या तेलामध्ये टाकत आहे। त्यामुळे केस गळण्यास कमी गळतात। अशा पद्धतीने यामध्ये टाकून मिक्स करून हे थंड झाल्यावरती आठवड्यातून 2 ते 3 वेळा किंवा तुम्हाला जेव्हा हवे आहे तेव्हा तुम्ही हे तेल लावू शकता। त्यामुळे केस गळणे कमी होते। केस तुमचे गळणे कमी झाले तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका। व तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राइब केल्याशिवाय जाऊ नका। अशाच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहील। पाहू शकता अशा प्रकारे तयार झालेले आहे आपले आवळा तेल। एकदा नक्की ट्राय करून पहा। धन्यवाद।